झटकून घे झटकून घे. बिलगलग होती असं कोणत्या दुकानदाराने दाखवलंय मला सांगा आता. एक एक झाड पाहिजे तुम्ही याच्यात आहे ना कोणतं पण तुमचं एक एक झाड पहा पूर्ण झाड सगळं ऍक्टिव्ह करून टाका. आणि तुम्ही आता हे दोन तास ठेवलं ना त्याच्यावर धरायचं. 2 तास सुकणार राहिलं ना, आहे. हे फक्त बागेसाठी बागेसाठी डाळिंबाची किंवा याशीची द्राक्षाची याची बाग आहे ना, म्हणजे वरती त्याच्यावर माल असताना वापरलं तरी चालतं. त्याने काही म्हणजे साईड इफेक्ट कुठे येत नाही. भाजीपाला धंदा नाही आता हे साबण आहे फक्त बरं का? भाजीपाला करायला हा? नाही, तसं नाहीये. तुमच्या गोष्टी साबण आहे. थोडीशी ताकद आहे बा ती असं. ताकद आहे प्रॉडक्ट मध्ये ते तुम्हाला दाखवायचं. तुम्ही जे म्हणता ना तुमचं सुकलेलं झाड आहे ना झाड- झाड- त्याच्यावरती काय करायचं मगा भरून घेऊन जा त्याच्यावर टाकून पहा ऍक्टिव्ह कसं करते ते. जायला आणि या पाटीतलं टाकून या. पाठीमध्ये जास्त टाकायचं त्यात थोडंसं मिक्स करू आपण थोडं. हा बघा. आळूचं पान आहे इकडे आळूचं पान आहे. आळूच पान आहे का? आळूचं नाही आपल्या तंबाट्याचं ऍक्टिव्ह करायचंय तंबाट्याचं. नाही आळूच्या पाण्याला सुद्धा जे तुम्ही इतर पाणी लटकत नाही ना याच्यात तुम्ही टाका आळूचं पाणी लगेच लगेच पाणी ताबडतोब म्हणजे स्टिकर स्प्रेडर ऍक्टिव्ह थांबा 1 मिनिट एक पान आहे. झालं फ्रेश.